तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं परत एकदा माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत असा। आज आम्ही हिला फवारणी करू, तर तुमका दाखवणार आहे कशी कशी फवारणी करतात ती। पाटी मशीन चालू केलेली आहे, तर माका व्हिडिओ करू आणि पप्पा देत नाही बडबडतात, कारण काम करू जर लागतं, व्हिडिओ करू लागलं तर बडबडतं। तरी पण तुमका मी दाखवणार आहे, फवारणी चालू आहे तरी पण तुमका आम्ही चोरून दाखवणार आहे। हे व्हिडिओ तुम्ही बघित राहा, तुमका 100% मजा येतली। आणि ह्या समोरच्या काल मग थोडे आंबे धरले, थोडे म्हणजे आंबे धरले दाखवते कोवळे हे बघा। अजून एक आडूक झाले नाही कोवळे जाम, पुरा कलम दाखवते तुमका। मस्त मस्त आंबे आहेत बघा, पण एक आडूक अजून लय वेळ जातात, जवळजवळ 2 आठवडे तरी जाते आंबे काढू, पण अजून लय कोवळे आहेत बघा। आणि कलमांका अजून मोहर होता बघा। तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघित राहा, तुमका चोरून दाखवतलं। मागा खाली फवारणी करतात ते जाऊक मिळणार नाही, कारण माका मशिनरी ठेवलेला, मशीन खाली लय गेलेत ते, तरी एकदा तुमका दाखवते मी जाऊन। कारण मशीन बंद करूचे असले की पप्पा माका फोन लावून सांगतात बंद कर चालू कर, त्यामुळे मी वर थांबलेलं दाखवते तुमका। औषध कसा बनवलेला, कसा काय केलेला। आता त्यांना माहीत नसतं, त्यांना माहीत असं त्यांना माहीतच आहे कशी फवारणी करतात कसं काय, तर म्हणजे त्यांना माहीत नाही त्यांना दाखवते। आम्ही ही गाडी घेऊन येला, लांबसून दाखवते पुरा कला असा लांबसून। ही आम्ही गाडी घेऊन येला, पुढे थोडी औषधं ठेवलेली आहे बघा। इथून चालू आहे, आता मशीनीला आवाज येणार नाही, फक्त तुमका मी दाखवतोय बघा। ही मशीन 1000 लिटरची टाकी आहे, ह्याच्यात पाणी आहे आणि ह्याच्यात औषध बनवलेलं आहे बघा, चालू आहे मशीन। इथून ते तो पाईप गेलो ना पुढे तिकडे ते गेले आता मला खाली बोलावल्याने की मी तुमका दाखवतो, घेऊन खाली बोलावल्याने तर तुमका दाखवतोय। पप्पा समोर येईल तर बडबडतील, कारण अगोदरच पाणी मारून जाम वेळ जाता आणि डोक्यात तापता, ते मग अशी फालतूगिरी केल्यावर कोणा बडबडता, तरी पण तुमका मी दाखवते बघा। ऐसून तकडे आमची गाडी आहे आणि ऐसून अशी खाली गेलेला पाणीमध्ये। 3 जण पप्पा माझे, म्हणजे मी सोडून 3 जण, पप्पा कोयरेकर भाऊजी आहेत आणि कुणकेश्वरातले कोणतरी आहेत, म्हणजे कामगार आणलेले आहेत पाणीवर भयंकर धरले। ऐसून जाऊचा पुढे इलोय। आता व्हिडिओ बंद करते मी, नाही तर गाडी आहे घालची, तेव्हा पप्पा तिकडे उभे आहेत तेव्हा। वडा अजून आवाज बस झाली काय?
जात होता तेव्हा आमका वरती जाताना सोयनाच्या वाडावर आगळेपणच दिसलो वाटेत, म्हणजे रस्त्यावर होतो. तर म्हटलं बघूया मारा त्याचा व्हिडिओ करूया. तर त्याचा व्हिडिओ केला आणि त्याका आम्ही बाजूक या करूचा प्रयत्न करत होता, कारण टू व्हीलरवाल्यांका दिसतं ते जाते पाहिजे, पण फोर व्हीलरवाल्याने गेले तर तो मारा आणि त्याका मारूचो काही संबंधच नाही करतो. एवढे विषारी असतो तो आपल्या अंगात जरी लागलो तरी आपला अंग पुरा कुसत जातात. त्याच्यामुळे मग आम्ही गाडी थांबवला आणि त्याका दुसऱ्या साईडीक काही करूचा प्रयत्न करत होता, पण तो आमच्याच अंगावर येत होतो. म्हणून मग नंतर आम्ही गेला पुढे. तर ही क्लिप मी ह्याच्यासाठी टाकलं की म्हणजे तुमका समजा त्याच्यासाठी, बाकी याच्या मागचा काय असा उद्देश नाही. पण ह्या सापा कसं मारूचो कोणी प्रयत्न करूच नको काठी बिटी घेऊन पण, तर मी जेव्हा व्हिडिओ करू गेले तेव्हा तो माझ्या अंगावर उलटं येत होतो, तुमका व्हिडिओ दिसतच असं. तर मित्रांनो, तुमका आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओ एक लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच प्रकारचे तुमका नवीन नवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघूक मिळतील. आजपुरती एवढाच.